नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आज सुट्टी असा आणि बायकोन चांगल्यान बायको बघा पळतात बारको आणि बायकोन चांगल्यान की वाशिक मस्तपैकी महालक्ष्मी सरसचा एक्झिबिशन भरला. तर आपण बघा जाऊया काय. तर निंबार तर खूप असा, पण म्हटलं चल आज सुट्टी आणि बाहेर काहीतरी जाऊचा जा, तर आपण जाऊया महालक्ष्मी सरस बघू. एक्झिबिशन असता वाशीमध्ये दरवर्षी या भरता आणि खूप फेमस आहे, म्हणजे नवी मुंबईमधला फेमस एक्झिबिशन असा या. तर आता आतमध्ये जाऊया. दुपारचे वाजले असतात 12 आणि निंबार तुम्ही बघताच एकदम जबरदस्त निंबार पडला. तर आता आतमध्ये जाऊन बघूया की आपणा या वर्षीच्या महालक्ष्मी सरसच्या एक्झिबिशनमध्ये काय काय बघू भेटता. तर या असा सिडको सेंटर आणि थैसर पुढे चालत गेल्यानंतर महालक्ष्मी सरस बघू भेटता. आता हे सगळे बॅनर लावलेत. हां, काय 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 भेटतला महालक्ष्मी सरसमध्ये? हां, मी तर पहिल्यांदाच जाते. काय बोलते? अरे एक्साइटमेंट खूप असता बायकोक. आपण ह्याच्या आधी 1-2 वर्षापूर्वी महालक्ष्मी सरसचा व्हिडिओ मारलो. त्याच्यामुळे महालक्ष्मी सरस तसा चांगला असता, बऱ्याचशा गोष्टी तुमका बघू भेटतात. तर आता यावर्षी बघूया आणि बायकोचा अनुभव आपणाक समजतं लोकांना की पहिल्यांदा येईल या. तर चला आता आतमध्ये जाऊया. बाहेरची डेकोरेशन पण मस्त असतं, दाखवतो तुमका पहिला भाग. आतमध्ये जाऊया आणि बघूया काय परिस्थिती आहे. चला. आता मंडळी हो गेट असा ऐसून आता आतमध्ये जाऊया. पार्किंग होती आहे सर, का वाटलं पार्किंग भेटूचे म्हणून ते लांब गाडी लावलो. दुपार असल्यामुळे हां कोण दिसणार नाही. कुठे आहे का? चला, बरे तंबू टोकल्याने असतात. वॉशरूम काय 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 दिसता. अशी कुठे चालली? गेट इथून आहे डायरेक्ट एंट्री. सही. चला. हां, बरा वाटला जरा. कूलर लावल्याने असत. बॅक गेटने आलो ना आपण. द्राक्ष कुठची हो ताई? सोलापूरचे. सकाळीच मला कशी आहे? हे काय 1 किलोचं पॅकेट आहे? हा, 1 किलो. अर्धा नाही. हे थांब रुद्रा. तुला माहिती आहे द्राक्ष हे बघ. इकडे ही गोड आहे. किसमिसची टेस्ट वेगळी आहे. ही पण खाऊन बघा. सगळ्यापेक्षा वेगळं आहे. इथे ये. लहान मुलं चॉकलेट सगळं चांगलं. तो खाऊ कसं आहे सांग. जय भवानी स्वयंसहाय्यता समूह. द्राक्षाने काही काय म्हणून ते असतात. तूर डाळ घेते अर्धा किलो. हां, अर्धा किलो घे. द्राक्षा बघलं आता. हैसर काय हे काय काय बोलता त्याला? हां, पापड डाळ. हे काय? ज्वारी. आणि हे खपली गहू म्हणतात त्याला. कपली गहू म्हणजे कवर न काढलेले का? नाही, मग हे जुनं एकदम जुना गहू आहे. ह्या गव्हाच्या तिथे निर्मिती ह्याच्यानंतर तो आला. हा गहू पौष्टिक असतो नाही, आजारावर बीपी पण शुगर. हा कसा म्हणजे हा 150 रुपये किलो जातो. पण खातात कसा? आता जसं आपल्याला हवा तसा. ह्याची खीर करतात, ह्याची चपाती करतात, पोळी करतात, जसं पाहिजे तसं. म्हणजे ह्यात आपण नॉर्मल गहू सारखंच याला खातो. नॉर्मल गव्हासारखं म्हणजे म्हणजे आता ह्याची आपण चपाती बनवतो ना. 1 किलो बरोबर होतो. पण ह्याची आपण चपाती बनवतो, ह्याचं पण तसंच असतं का? तसंच असतं, पण हा जास्त पौष्टिक असतो. पौष्टिक जास्त. उकडीचे तांदूळ. अरे घी बी आहे. काळी द्राक्ष किंवा काळी द्राक्ष बघाय. रुद्र थांब जरा. मोहा लाडू
हनी चिंच आहे, कवट आहे. हे काय आहे? हे कवट आहे, कवट. फळ असतं हे हा. आहे. हा फळ आहे, फळ. हे ते. बघ ग. चलिए बेटा, क्यों? गुड़ जो डाला इसमें, गुड़ डाल के हम लोग तो ऐसे ही खाते हैं, इसकी चटनी वगैरह बनाते हैं, शरबत बनाते हैं, सेहत के लिए बहुत सही है ये। इमली की तरह ही रहता है, हाँ? ऐसा ही है. इमली की तरह है, इमली उसकी तरह है, लेकिन इमली और इसमें फर्क है ना। ये शरबत बनते, इनका भी बनता है, लेकिन इसका तीखा बनना पड़ता है तड़का लेके, नहीं क्या? ये वाला ठंडी में उनाड़े के लिए अच्छा रहता है शरीर के लिए, जैसे उसका रस पीते हैं ना वैसे इनका, इनको ऐसा निकाल के ना ये वाला लगा ठंडे पानी में डाल के निकाल के छान के उसमें नमक फूल और वो ज्यूस बना. हाँ जूस बनाने का वो नहीं क्या वो गंदी गंदी मीठ वगैरह अलजीरा वो डाल के उसे खूब सही रखो नाड़ी के पूरे. ये हनी है 160 डिंका है. डिंकाचा लाडू. ये बना वो नहीं क्या वो जंगल में रहता है, ये वंदन का माल है थोड़ा, तो वंदन से हम लोग ने ये डायरेक्ट शिफ्ट किया, इसकी प्रोसीजर करने के लिए टाइम ही नहीं मिला, तो ये 7-8 दिन चले जाता है. ये निकालने वाला है, निकालने नहीं, ये निकाल के ये 150 रुपये का है. आणि हे? 120. हा. चिंच. हे बघ, चिंच रुद्र खाल्लेलं ना काल, साफ केलेलं आपण. थँक्यू. मिक्स डाळी ना. अगरबत्ती. आवळा. आवळा आणि डाळ. हे बघ, हा मेन एंट्रन्स आहे. उसाचा रस पिऊया, सध्या गरज आहे. हा मेन एंट्रन्स आहे, आपण बॅक एंट्रन्सने आलो. तर मंडई चला, एकदम कडक निंबार उसाचा रस पिऊया मस्तपैकी. त्या महालक्ष्मी रसच्या एंट्रन्सलाच उसाचा रस असा. स्ट्रॉ पाहिजे कशाला? कसं आहे? थंड आहे? आलं आहे. हां. मस्त उसाचा रस होतो, आला टाकलेल्याने, त्याच्यामुळे टेस्ट एकदम नॅचरली. आता या बघा एक्झिबिशन सेंटरचा एंट्रन्स. तर या एक्झिबिशनची खासियत ही असता की एंट्रन्स एकदम जबरदस्त असता. तुमका जनरली कुठच्या एक्झिबिशनसाठी असं एंट्रन्स बघूक नाही भेटतलो. एक मिनटं थांब का. तर हे बघा, ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग वगैरे मस्त बनवल्याने एकदम. त्याच्यानंतर एंट्रन्स डिजिटल डिस्प्ले सही बघण्यावर काय एंट्रन्स असता. तर आता या 4 तारखेपर्यंत एक्झिबिशन असा, 24 तारखेक चालू झालं. तर जमला तर तुम्ही नक्की व्हा, मस्त बघण्यात या. आतमध्ये काय काय तर बघूयाच. विठ्ठल रखुमाई, राधाकृष्ण, लखपती दिदी, ते सर्व मस्त ड्रेस लावल्याने असत पारंपरिक. छत्रपती शिवाजी महाराज. हात लावायचा नाही. नो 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 नो, हात नाही लावायचा. डू नॉट टच. चलो. काय हा मस्त बनवलं आहे. गाडी आहे, रथ, गदा आहे.
चला मंडळी आतमध्ये एंट्रन्स करूया. आपण ॲक्च्युली पाठच्या रस्त्याने येलो. हे पुढचा रस्ता जगदंब. कानातले आहेत ना. कसं आहे 350 350 स्वामी. हे बघ रांगोळी काय भाऊ हे बघ झपले भाई. सानूला घेऊया रुद्र आबा सानूला घेऊया. अरे काय फुल थंड करून ठेवला काय का. गरमी तर काय प्रॉब्लेम नाही बघ. हॅलो हां चालेल तुम्हाला आलेलं दाखवत आहे. हां हां हो हो. त्याचं काय प्राईस असेल. 120 रुपये. अच्छा. हां मंडई मस्त थंडगार असा एकदम. दुपारी इलास तरी तुमका गरम नाही व्हायचा. तर दुसऱ्या साईडे गेलो तर बरेच स्टॉल आहेत ना. त्याला काय हे बघ काय गुळ. हे 50ला आहे, 100ला आहे आणि हे 80ला आहे. बघितला टेस्ट. नाही बा आताच घेऊन आम्ही. हे घेऊया. बाराशे चांगलं आहे. हे रुद्र तर मंडळी आजींकडसून शेंगदाणे आणि लाडू घेतलो. गुळ मस्त असा. तोपर्यंत पेटपूजा करूया. 10 रुपयाचे शेंगदाणे गावचे. धाराशिव. चला पुढे काय काय बघूया. काय चिक्की सोड हे चिक्की नको. चिक्की पण नको. ठीक आहे तर गोड आहे. शेंगदाणा होती काही आता दिल्यात ती. चांगली आहे. लाडू नाही राजगिरा. शेंगदाणा लाडू पण चांगली आहे. मंडळी शेंगदाण्याची चिक्की घेतलं मस्त टेस्टसाठी. सर काहीतरी ज्यूस वगैरे असं. चल बघूया. आवळा सगळे ज्यूस बिस्किट्स. बघायलाच नाही बघ. चल लय काय काय तू दमशील बघून. हे बघ तोरण.
तू आंबावडी सीझन आला आंब्याचा. बघ हे काय हे नाचणीचे बुंदी येत आहे. हे बाजरा आहे भाजलेला, सगळं भाजलेलं आहे आपलं. भाजलेलं काही ज्वारी मेथीची पालाची शेव येत आहे. वेगवेगळ्या खात्याला हे काय घेतो ह्याच्यात केळीची पण छान येत आहे. रोस्टेड आहे केळीची. हे पापड गार्लिक पापड आहे आपला. तेच घे टेस्ट. पापड एकदम छान आहे गार्लिक. पापड मस्त. हे पिंपरी कपूरचं आहे, हे तुळसचं आहे. पापड बघ काय जेली चॉकलेट्स. कॅडबरीपेक्षा चांगला आहे पोरांसाठी. हा ना, मी चॉकलेट खाते. बघितलं मम्मीला थोडं देते. मंडळी पिशवी भरत चालली आहे आणि हे चरत चालले आहेत. मॅक्सी काशी चिकू इथले होते एकटा. संभाजीनगर. म्हटलं वास कसला आला लसूणचा. मसालेच मसाले. पापड बिपड लय दिसतात ना. असे अरे
हे बघ हे कसे आलो आपण असे काय कळतच नाही असे गेलेलो आपण राईटला जावं लागेल वाटतं बरं हां बरंच मोठं आहे आरामात 2-2.5 तासाचा प्रोग्राम असा इथून गेलो आपण कन्फ्युजन आहे तेव्हा स्वामींचा फोटो हे हवा घालायचा लागते हवा सगळे मॅग्नेट्स असत जबरदस्त वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स बघू भेटतात आणि हैसर मॅग्नेट्स पेंटिंग वगैरे असं दाभोळकर पेंटिंग्स फुलपाखरं सगळ्या कॅटेगरीमध्ये पेंटिंग आहे हे रुद्रा मॅडम तेच घ्या मॅडम तेच हा तेच आहे सरबतच आहे आंबाडी हो सेमच आहे मॅडम दोनही आंबाडी सरबत आंबाडी पावडर हा 300चा आहे मॅडम हा 180 ला आहे मॅडम एक चम्मच पाणी एक ग्लास रुद्र सरबत पाणी चलतुकी साखर बाकी काही टाकायचं नाही मस्त ढवळाचा आणि शेवड्या अरे देवा हे काय शेवया आहेत ते खारवडी हे बघ तुझे ड्रायफ्रूट म्हणजे हैसर अर्धो पाठ संपलो अजून अर्धो पाठ बाकी आहे चल ये बा रुद्रा हो जबरदस्त आहे हे बघ छत्रपती शिवाजी महाराज तो बघ अरे तेच आहेत बाळा बाबू लाडत आलाय जास्त
ही बिबळी आहे, ही हा नाचणीचा पापड आहे. मंडळी दमल्यामुळे आम्ही महानंदाची लस्सी आणि फ्लेवर्ड मिल्क घेतलं. आता अजून बाकीचा बघतो काय काय असा बराच मोठा असा, म्हणजे आम्ही तरी पळवलं तर एक एक स्टॉल बघत राहिला तर कमीत कमी 2-2.5 तास लागतले, घेत राहिला असता 4 तास लागतले. चला बाहेर जाऊचो मार्ग बघूया आता. तर मंडळी आता एक्झिबिशन बघून आम्ही बाहेर येलो. तुम्ही माझ्या पाठी बघता जबरदस्त 101 यांनी डेकोरेशन केल्याने असा, आणि मस्त मस्त काय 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 तुमका बघू भेटतला. बघण्यासाठी वेळ काढून यावा. आणि ॲक्च्युली जर तुम्ही बायकांबरोबर येला असता कमीत कमी 5-6 तासाचा कार्यक्रम असा, तर तशी तयारी करून यावा. आणि 4 तारखेपर्यंत एक्झिबिशन असा वाशीच्या सिडको एक्झिबिशन सेंटरला. तुम्ही गुगलवर जर टाकलास तर तुमका इझिली याचा लोकेशन भेटतला. आणि खूप म्हणजे महाराष्ट्रातलं खूप ठिकाणच्या लोकांनी बराचसा काय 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 त्यांच्या पद्धतीचा फूड वगैरे आहे सर दाखव आणल्याने, असा साडी, त्याच्यानंतर हस्तकला बनवलेले वगैरे गोष्टी. तर तुम्ही नक्की भेट द्या आणि तुमका कसा वाटला आमका नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला आता आम्ही जात आहोत घरात. बाहेर गेल्यामुळे गरम होता थोडासा, आतमध्ये एकदम थंड होता. या व्हिडिओ जर तुमका आवडलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.